नमस्कार, मी हिमांशू, तालुका पेण, जिल्हा रायगड. तर छोटीशी गझल लिहिण्याचा प्रयत्न केला आहे, बघू. तर शीर्षक आहे, मला कविता लागत नाही. बरं, आता का लागत नाही जाणून घेऊया. नसताना तू आसपास सुचायची कविता, नसताना तू आसपास सुचायची कविता, अश्रूतून शांतपणे सांडायची कविता. नसताना तू आसपास सुचायची कविता, अश्रूतून शांतपणे सांडायची कविता. वाटायचे मनी असे कोणी सोबत नाही, वाटायचे मनी असे कोणी सोबत नाही, हृदयात मग एकटी वावरायची कविता. आठवणींच्या तुकड्यांनी श्वास जुळायचे नाही, आठवणींच्या तुकड्यांनी श्वास जुळायचे नाही, एकटेपणाला हलकं मग करायची कविता. धुसर चांदण्यात चेहरा तुझा दिसायचा नाही, धुसर चांदण्यात चेहरा तुझा दिसायचा नाही, अशा उदास रात्रींना मग साथ द्यायची कविता. कधी स्वतःशीच भांडून, कधी स्वतःशीच भांडून रडवायची कविता, कधी स्वतःशीच भांडून रडवायची कविता, कधी तुझ्या चित्रावर अलगद उमटायची कविता. पण आज तू आहेस, पण आज तू आहेस आणि बघ, मला आता कोणताच आधार लागत नाही. पण आज तू आहेस आणि बघ, मनाला आता दुसरा आधार लागत नाही. कारण माहिती आहे, कारण तुझ्या हसण्यात दडले आहेत अगं अर्थ सारे, कारण तुझ्या हसण्यात दडले आहेत अगं अर्थ सारे, म्हणूनच आता मला कविता लागत नाही. धन्यवाद. आणि शेवटचा शेर असा की, डोळ्यांच्या गाभाऱ्यात उमटते एक कहाणी, आता डोळ्यांच्या गाभाऱ्यात एक कहाणी उमटते, कागदावर शब्द विखुरायला वेळ लागत नाही. डोळ्यांच्या गाभाऱ्यात आता एक कहाणी उमटते, कागदावर शब्द विखुरायला वेळ लागत नाही. आणि प्रेमाच्या उभेत हरवून जाते दुःख सारे, प्रेमाच्या उभेत हरवून जाते दुःख सारे, आणि तुझ्या मिठीत हरवता मला कविता लागत नाही, मला कविता लागत नाही. धन्यवाद.